विचार होता, की या सगळ्या मुलांना महानगरपालिकेच्या शाळेत टाकावं. आमचा सर्व्हे मात्र काहीतरी वेगळं सांगत होता. आपल्या ज्या मुख्यधारेतल्या शाळा आहेत, या शाळा या मुलांसाठी बनलेल्याच नाहीयेत. मी बघितलं तिकडे ती मुलं इतक्या फोकसनी आणि कॉन्सन्ट्रेशननी कुणी वेल्डिंग करतंय, कोणी काही त्या मशीनवर ते लाकडापासून सुंदर असं फॅब्रिक कलाकुसरीचं करतंय. काम करतंय. पहिल्या वर्षी 2 मुलं अशी होती, की जी 10वीच्याच वयाची होती. त्यांच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारचे क्रॅश कोर्स करून घेतले. त्यातल्या एकाला 82% मिळाले. आमची स्पर्धा कोणाशी असेल, तर आमची स्पर्धा एक हाय एंड शाळांबरोबरतीच्या स्पर्धा आहेत. अख्खी शाळा वायफाय आहे. एअर कंडिशन वर्ग आहेत. तिथे रोबोटिक लॅब आहे, कॉम्प्युटर लॅब आहे, सायन्स लॅब आहे, मैदान आहे, स्केटिंगचा ट्रॅक आहे, स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे आणि बँक पण आहे. मुलांना भीक मागायला लावणं हा गुन्हा आहे. भीक मागायला लावणं हा देखील गुन्हा आहे. भीक देणं देखील गुन्हा आहे. आम्ही दरवर्षीच्या इंटरनॅशनल रोबोटिक कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होतो. तर ह्या वर्षीच्या रोबोटिक कॉम्पिटिशनमध्ये आपण इंटरनॅशनल लेव्हलवरती 8व्या रँकवर आहोत. रशिया विषयाचे जे रोबोट आहेत ते आपल्या नंतरचे होते. तर ही मुलं जी भीक मागायची, तर काहीतरी ते पैसे आणायचे घरात. हो. मग आई-वडील कसे तयार झाले? कारण त्यांचं सडनली त्यांचं इन्कम बंद झालं ना. हे सगळ्यात मोठं हर्डल आहे ना, ते त्यांचे पालकच आहेत. परंतु पालकांमध्ये जी आई असते ना. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. पुन्हा एकदा आपलं सर्व काहीमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, की सर्व काहीमध्ये आपण निरनिराळ्या क्षेत्रातल्या व्यक्ती बोलवत असतो, ज्या समाज परिवर्तनाचं काम करत असतात. आज आपल्याकडे अशी एक विशेष व्यक्ती आली आहे, की ज्यांचा मला स्वतःला अभिमान आहे. जी मुलं 7व्या-8व्या महिन्यापासून सिग्नलवर भीक मागतात, ती आज इस्रो गाजवतायत. ज्या मुलांना गमभनं लिहिता येत नाही, ज्यांच्या आई-वडिलांना गमभनं लिहिता येत नाही, ती मुलं आज इंजिनिअर आणि पोलीस इन्स्पेक्टर होतायत. ज्यांच्या पिढ्या 2-3 पिढ्यांपासून पुलाखाली राहिल्या, ती आज जागतिक स्पर्धेत रोबॉटिक्समध्ये पुढे जातायत. तर हे जे मिरेकल आहे, हे ज्यांनी घडवून आणलेलं आहे, हा जो चमत्कार ज्यांनी घडवून आणला, ते भट्टू सावंत आज आपल्याकडे आहेत. नमस्कार भट्टू सावंतजी. खूप खूप धन्यवाद सर्व काहीमध्ये आल्याबद्दल. तर हा जो चमत्कार आहे, हा कसा काय तुम्ही घडवून आणलात? सर्वप्रथम तर सर्व काहीच्या या पॉडकास्टवरती बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मला असं वाटतं की हा सगळा चमत्कार जो काही घडला आहे, त्याला जबाबदार शेवटी समाजच आहे. आणि समाजाच्या सहकार्याने आणि त्यांच्या जी एक सकारात्मक भावना समाजामध्ये असते, त्यातून हा चमत्कार घडलेला आहे. अन्यथा एखाद्या पुलाखाली म्हणजे संपूर्ण भारतभरातला एक छोटा एक राज्य, त्या राज्यातलं एक छोटंसं जिल्हा, त्या जिल्ह्यातलं एक छोटंसं शहर आणि त्या शहरातला एक छोटंसं सिग्नल आणि त्या सिग्नलखाली असलेली 50 मुलांची शाळा फक्त. आणि ती आज राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जी लाखो करोडो मुलं आज सिग्नलवरती किंवा बेघर राहत आहेत, त्यांच्यासाठी एक प्रकारची प्रेरणा बनून पाहत आहे. तर ते घडायला एक समाजाचं दातृत्व, समाजाची मदत हीच खूप मोठी आहे. कारण जेव्हा समर्थ भारत व्यासपीठाने हा सगळा उपक्रम सुरू केला, तेव्हा काही आम्हाला अशा पद्धतीच्या जी काही रस्त्यावरची भिक्षेकरी मुलं आहेत, त्यांना शिकवण्याचा काही आम्हाला काही अनुभव नव्हता किंवा आमचं काही ते पेटंट नव्हतं. म्हणजे आता आमच्याकडे पेटंट काय होतं, तर ते एकच होतं, की अंत्योदयाचं पेटंट होतं, की अंतावर असलेल्याचा उदय कसा करता येऊ शकतो. हे एक पेटंट संस्कृतीने आम्हाला दिलेलं आहे. ज्या प्रत्येक भारतीयामध्ये ते पेटंट आहे. हं. आणि त्याला घेऊन आम्ही ते सगळं काम सुरू केलं आणि याच्यामध्ये सर्वाधिक मोठं योगदान जर कोणाचं असेल, तर ते ठाणे महानगरपालिकेचं आहे. कारण अ, असा हा प्रयोग करताना अनेक चौकटी मोडाव्या लागल्या आणि ह्या चौकटी मोडण्याचं धाडस शासकीय, शासकीय, शासकीय आहेत, सामाजिक आहेत, सामाजिक आहे. आर्थिक आहेत, सांस्कृतिक आहेत. अशा बरं. प्रत्येक गोष्टी, अशा प्रत्येक चौकटी आपल्याला मोडाव्या लागल्या. हं, हं. आणि हे धाडस करायचं काम पण खूप मोठं असतं. कारण त्याच्यातूनच अशा पद्धतीचे प्रयोग यशस्वी होत असतात.
त्यामुळे आज सिग्नल शाळेचं जे काही यश आहे, ते यश सर्वप्रथम तर आम्ही ठाणे महानगरपालिकेला अर्पण करू इच्छितो. कारण त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं. आणि त्या व्यतिरिक्त आमचे सगळे शिक्षक आहेत हो. किंवा आमचे सगळे सामाजिक लोकं आहेत किंवा ज्या सगळ्या मदत करतात, त्यांच्यामुळे हे शक्य आहे. मग कारण मला एक सांगा, की समाजाचं भान ठेवून आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून तुमची संस्था आहे कार्यरत. पण हे नेमकं सिग्नल शाळा आणि ती सिग्नलवरची मुलं, हं. ही कल्पना कशी सुचली? म्हणजे असं काय एखादा प्रसंग घडला, की हे काही बरोबर नाही, हे आपल्याला ह्यांना ह्यांना वर आणलं पाहिजे. ही जी भीक मागतायत, तर हे असं काहीतरी असा प्रसंग घडला का, की ज्यामुळे तुम्हाला वाटलं, की नाही ह्याच्यात मला आता काहीतरी कार्य करायचंय? नाही एकतर व्यवसायाने मी पत्रकार असल्यामुळे हं. संपूर्ण शहरभरात अनेक वेळा सतत फिरणं असायचं आणि एक नजर पण असते शेवटी पत्रकार असल्यानंतर त्याची एक नजर असते आणि त्या नजरेमध्ये काही गोष्टी खटकत असतात. बरं. त्याच्यातली खटकलेली एक गोष्ट अशी असते जी मला जाणवली ती म्हणजे की तीनहात नाका या पुलावरती एकट्टा 50-52 मुलं भीक मागतायत हं. आणि असं सारखं वाटायचं की अरे हे काय भीक मागणाऱ्यांचं शहर आहे काय? आणि इतकी छोटी कच्ची-बच्ची पोरं जी आहेत, की जी आज आपल्या भारताचं भवितव्य आहे आणि ती भीक मागतायत. हे काही चांगलं नाहीये. आणि तेव्हा तर आम्ही संस्थेचं सगळं काम सुरू करत असताना आमच्यासाठी पण तो एक चॅलेंज होतं. आणि या चॅलेंज डोळ्यासमोर असताना मग महानगरपालिकेला पण असं वाटत होतं, की ह्या सगळ्या मुलांनी शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आलं पाहिजे आणि त्यांनी देखील तशा पद्धतीचा संकल्प केलेला. आणि मग आमच्या दोघांचे पण एक विचार जुळायला लागल्यानंतर आम्ही त्यांना या सगळ्याच्या बाबतीमध्ये थोडीशी त्यावेळेसचे जे अधिकारी होते, त्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं, की काय आपल्याला या सगळ्यामध्ये करता येईल. तर ते म्हणाले, की "आत्ता तर आमचं हे चांगलं विचार आहे. पण या विचाराला मूर्तरूप आणण्यासाठी जर काही आपल्याला करता आलं असेल आणि त्यावर तुम्ही जर काही विचार करू शकत असाल, तर तुमच्या सूचनांचं स्वागत आहे." आणि आम्हाला ते खूप छान आवडलं. कारण ते होऊन पुढाकार घेतायत. मग आम्ही पण खूप त्याच्यावरती रिसर्च करायला सुरुवात केलं. कारण हा एकदम वेगळा पॅटर्न होता. वेगळी पद्धत होती. ही मुलं म्हणजे ही मुलं आणि त्यांचे पालक हे कुठून ना कुठून स्थलांतरित होऊन इथे आलेली आहेत. इथे आल्यानंतर मग ती किती वर्षांपासून आहेत. त्यांचे आई काय करतात? ते काय करतात? ते सतत इथे राहतात की येऊन जाऊन असतात? व्यवसाय काय करतात? आत्तापर्यंत कधी शाळेत गेलीत का नाही गेली आहेत? बरं जायचं असेल तर जाण्याची त्यांची इच्छा आहे का? मुलं शाळेत जाणार असतील तर पालक तयार होतील का? हं. अशा पद्धतीचा एक चांगला सायंटिफिक सर्व्हे आम्ही तिथे कंडक्ट केला आणि जवळपास 2-1 महिने हा सगळा सर्व्हे झाल्यानंतर आम्ही एका फाइंडिंगवरती येऊन पोहोचलो, की ह्या सगळ्या मुलांना जर भीक मागण्यापासून जर रोखायचं असेल, हं. तर साहजिकच आहे की लहान मुलांनी शिकलं पाहिजे. त्यामुळे शिक्षण हा एकमेव पर्याय आहे. पण मग शिकलं पाहिजे तर मग कुठे शिकलं पाहिजे? असं आहे. तर साधारणतः असा एक विचार होता, की या सगळ्या मुलांना महानगरपालिकेच्या शाळेत टाकावं. कारण आमच्या 3 हातनाकाच्या पुलाच्या आजूबाजूला महापालिकेच्या 500-700 मीटरच्या अंतरावरती 4 शाळा आहेत. हं. म्हणजे अगदी चालत-चालत 5-7 मिनिटं, 8-10 मिनिटं जर गेलो तर त्या शाळा आहे. आणि त्या शाळेत गेलं तर फुकट शिक्षण पण होईल. कारण तसं काही आपण सरकार त्यांना सगळं फुकटचं शिक्षण देतं, सगळे बाकी देतं. पण मग आमचा सर्व्हे मात्र काहीतरी वेगळं सांगत होता. आपला सर्व्हे सांगत होता आमचा, की आपल्या ज्या मुख्यधारेतल्या शाळा आहेत, या शाळा या मुलांसाठी बनलेल्याच नाहीयेत. म्हणजे त्या त्या मुलांसाठी लवचिक नाहीयेत. का लवचिक नाहीयेत? तर त्याचे एक काही प्रमुख 3-4 कारणं होती. त्यातलं पहिलं कारण जे होतं, ते असं की शाळेत जायचं असेल तर कमीत कमी अंघोळ करायला पाहिजे. म्हणजे रोज अंघोळ करणं देखील या मुलांसाठी लक्झरी आहे. हो. हो. आपण 21व्या शतकामध्ये राहतोय आणि रोज अंघोळ करणं देखील अशा काही साठीचा लक्झरीचा विषय आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे काय, तर शाळेत सोडायला कोण जाणार? परत कोण घेऊन येणार? कारण हं. आमची जी मुलं आहेत, ही मुलं आमच्या पालकांसाठी तर त्या काळी दिवसाला ₹200-300 कमवणारं एक साधनच होतं त्यांचं. हं. हो की नाही? आणि त्यामुळे ते तर काही तयार होणार नाहीत. आणि पालकांमध्ये पण काय असं शिक्षणाच्या संदर्भात खूप मोठी जागृती झालेली आहे आणि शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे आणि ते आपल्या पोरांना पाजलंच पाहिजे, असा काही त्यांचा समज नव्हताच.
आणि तिसरी गोष्ट जी अत्यंत वैज्ञानिक होती, ती म्हणजे भाषेची अडचण. हं. कारण कुठलीही गोष्ट जर तुम्हाला शिकायची असेल, तर किमान संभाषणाची भाषा एकमेकांना येणं आवश्यक आहे. ही सगळी मुलं भटके विमुक्त समाजातली आहेत आणि जेव्हा ती कधी काळी त्यांचे आजोबा स्थलांतरित झाले आणि शहरात आले, आजोबा इथे राहिले, त्यांचे वडील इथे वाढले, या मुलांचा जन्म देखील पुलाखाली झाला. तर 2-2 पिढ्या राहिल्यानंतर पण ते आपल्या समाज जीवनात मिक्स नाही झाले कधीच किंवा आपल्या त्यांच्यामध्ये काही सांस्कृतिक एकत्रीकरण असं काही झालं नाही. त्यामुळे त्यांनी कधी आपली भाषा शिकून घेतली नाही. म्हणजे या शहरातल्या लोकसंख्येची जी काही भाषा असेल, मग हिंदी असेल, मराठी असेल, उर्दू असेल, गुजराती असेल, जी काही हं, भाषा आहे हं. आणि ह्या सगळ्या भाषांमध्ये तुमच्या सगळ्या शाळा चालतात मुख्यधारेतल्या. पण यातली कुठलीही भाषा त्यांना येत नाही. मग जर ही मुलं जर शाळेत गेली, तर हे शिक्षकांशी कुठल्या भाषेत बोलणार? हं. बरं हे जे बोलतील ते शिक्षकांना कळणार आहे का? किंवा शिक्षक ज्या भाषेत बोलतील ते त्यांना कळणार आहे का? तर ते कळणार नाही असं आमच्या सर्व्हेमध्ये आढळून यायला लागलं. आणि जर समजा भाषा येत नसेल, तर संवाद होणार नाही आणि संवाद नाही झाला तर शिक्षण होणार नाही. आता ह्या 3 महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, त्या लक्षात आल्यानंतर आम्ही शासनाला म्हणजे महापालिकेला अशी विनंती केली, की असं-असं आमचा सर्व्हे सांगतोय बाबा. त्यामुळे ही काय आपल्या सगळ्या शाळांमध्ये शिकू शकत नाही आणि ही मुलं शाळेत जाऊ शकत नाही. आपल्याला त्यांच्यासाठी शाळा त्यांच्या जवळ आणावी लागेल. मग त्यांच्या जवळ म्हणजे कुठे? तर ते कुठे आहेत? ते पुलाखाली आहेत. मग आपण शाळा पुलाखाली घेऊन येऊया. आणि हा त्यावेळेचा एक मोठा म्हणजे सांस्कृतिक धक्का त्यांना सगळ्यांनाच होता. म्हणजे आम्ही जेव्हा त्या निष्कर्षावरती आलो, तेव्हा आमच्यासाठी देखील हा जो काही निष्कर्ष होता, तो पण आमच्यासाठी धक्कादायकच होता हं. आणि महापालिकेसाठी देखील साहजिकच धक्कादायक होता. मग खूप त्याच्यावरती चर्चा झाली. त्यावेळचे आयुक्त असतील, त्यावेळचे महापौर असतील, सगळ्यांशी खूप चर्चा झाली आणि मग चर्चेनंतर एका निष्कर्षावरती आम्ही येऊन ठेपलो, की ठीक आहे, आपण 2 वर्ष हा प्रयोग करून बघू. जर 2 वर्षामध्ये आपल्याला अपेक्षित अशा पद्धतीचं जर यश आलं, हं. तर आपण हा प्रयोग पुढे सुरू ठेवू. अन्यथा मग आपण तो बंद करून टाकू. आणि मग आम्हाला डेडलाईन मिळाली 2 वर्षाची. त्यामुळे जे काही 700-800 दिवस आमच्या हातात मिळणार होते, ते 700-800 दिवस कसे आपल्याला युटिलाइज करायचे आणि त्याच्यात मग ती 3 हात नकाच्या पुलाखाली ती 2016 साली अ, जूनमध्ये शाळा सुरू झाली. मग सुरुवातीला आम्ही एक कंटेनर वर्गखोली तिथे आणली. त्या वर्गखोल्यांमध्ये ती रंगवली वगैरे आणि असं सगळं सुरू केलं. आणि ज्या अडचणी सर्व्हेमध्ये आम्हाला जाणवत होत्या, ज्या मुख्यधारेतल्या शाळांमध्ये येणार होत्या, त्या अडचणी आम्हाला पण यायला लागल्या असणारच. कारण आम्हाला कुठे पारधी भाषा येत होती किंवा हं. आमच्यासाठी पण त्या मुलांना अंघोळ घालण्यासाठीची व्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चर लागणार होतं किंवा त्या मुलांना घेऊन यायचं असेल, तर तशा पद्धतीच्या व्यवस्था देखील आम्हाला उभ्या करायला लागणार. त्यामुळे त्याच्यावरती आधारित सगळ्या पॅरलल व्यवस्था उभ्या करायला सुरुवात केली आम्ही. मग तिथे एक स्नानगृह केलं, तिथे की जी मुलं येऊन अंघोळ करू हं. शकतील. मग त्या मुलांना वेगवेगळ्या सिग्नलवरून आणायचं असेल, तर एक स्कूल बस जी आहे, शाळेची बस ती आपण अपॉइंट केली. त्याच्यानंतर मग तिसरी गोष्ट, की आमच्या जे काही शिक्षक आम्ही अपॉइंट केले, त्या सगळ्या शिक्षकांना आधी पारधी भाषा शिकवायला सुरुवात केली. म्हणजे आमच्या असं होतं, की मुलांना शिकवण्या अगोदर आमचं शिक्षण सुरू झालेलं. आणि नंतर आमचं शिक्षण सुरू झाल्यानंतर जेव्हा मुलं यायला लागली, तेव्हा आमच्या लक्षात यायला लागलं, की अरे लर्निंग नंतर करायला लागणार आहे. बरं. आधी आपल्याला डी-लर्निंग करायला लागेल. म्हणजे जेवढ्या काही चुकीच्या गोष्टी त्यांनी शिकलेल्या आहेत, त्या आधी आपण खोडाव्या लागतील. ती पाटी कोरी करावी लागणार आणि ती पाटी कोरी करून झाल्यानंतर आपल्याला जे काही छान, सुंदर, नितांत असं ब्युटिफुल जे असं काही आहे, ते आपल्याला त्याच्यावरती लिहावं लागणार. ते एक करायला लागणार. दुसरी गोष्ट असं आहे, की त्यांना आधी लहान मूल बनवावं लागणार. कारण ह्या म्हणजे जसं तुम्ही म्हणालात, की अरे 8व्या-9व्या महिन्यातच ते आईच्या कडेवरती राहून भीक हो. मागायला सुरुवात होऊन जाते किंवा थोडंसं रांगता यायला लागलं, चालता यायला लागलं, तर ते त्यांच्या स्वतःच्या पायावरती भीक मागणं सुरू होऊन जातं. म्हणजे इतकं ते आहेत. ह्या सगळ्या काळामध्ये ना त्यांच्यातलं बालपण पूर्णपणे हरवतं आणि ही सगळी मुलं आहेत ना अकाली प्रौढ होतात. हं. तर ही अकाली प्रौढ झालेली मुलं आहेत. यांना जर शिक्षणासाठी संवेदनशील बनायचं असेल, तर त्यांना आधी लहान मूल बनवावं लागणार.
त्यांना रडता आलं पाहिजे, त्यांना रागवता आलं पाहिजे, त्यांना अशा पद्धतीने लहान मुलांची जी एक छान सुंदर असं त्यांची जे हे विश्व असतं, तशा पद्धतीत त्यांना आणायला लागतं. तर त्याच्यावरती काम सुरू झालं. मग त्यासाठी वेगवेगळे जे काही काउन्सिलर्स असतात, त्या काउन्सिलरची नेमणूक तिथे झाली. आमच्या शिक्षकांनी त्या पद्धतीचे काही क्रॅश कोर्स करून घेतले, की जेणेकरून त्या मुलांना कशा पद्धतीने आपण हँडल करायचं त्या बरं. संदर्भातलं काम शिक्षकांनी केलं. आणि मग हळू-हळू त्या सगळ्या मुलांना सुरुवातीला आधी येऊन फक्त अशैक्षणिक जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या पहिले सुरू केल्या. अरे, अंघोळ करा रे, खा, प्या, मस्त गाणी, गप्पा, गोष्टी, पिक्चर बघणं हे सगळं सुरू झाल्यानंतर मग एक साधारणतः महिन्या दीड महिन्यात त्या मुलांमध्ये हळू परिणाम दिसायला लागले. हं. की ती मुलं काल परवापर्यंत अशी होती की ती अ, दिवसातल्या कुठल्याही वेळेस कधीही खायची. म्हणजे त्यांच्यासाठी असंच होतं ना, की समजा आता सिग्नलवरती आपण उभं राहिलोय किंवा ते काही करतायत, तर अनेक आपल्यामध्ये पुण्यवंत दानशूर लोकं असतात, की "अरे, अरे, रस्त्यावरती पोरगा आहे, आपण त्याला चला खायला दिलं. खायला देऊया, बिस्किट देऊया, अमुक देऊया, तमुक देऊया." त्यामुळे जेव्हा कोणी आणून देईल, तेव्हा ते पटकन खायला पाहिजे. कारण पटकन खायला पाहिजे याच्यासाठी काही नंतर मिळेल की नाही माहिती नाहीये. हं. कारण त्यांच्यासाठी तो क्षण जो आहे, तो आत्ताच मिळेल, परत मिळेल की नाही ही मिळेल गॅरंटी तेव्हा खायचं. हां, तर मिळेल तेव्हा खाणं, जेव्हा पाहिजेल तेव्हा झोपायचं आणि कुठल्याही जागेवरती स्थिर 1, 2, 5, 10 मिनिटाशिवाय जास्त बसायचं नाही. आता ही अशी चंचल, अशा पद्धतीची सवयी असलेली मुलं जेव्हा आली, तेव्हा त्यांना वर्गात एखाद्या ठिकाणी तास, दीड तास बसवणं आणि कॉन्सन्ट्रेट होऊन एखादा विषय शिकवायला सुरू करणं, हे खूप टफ जॉब होता. हं. तर तो टफ जॉब जो आहे, तो सगळा शिक्षकांनी तो घडवून आणला आणि मग हे सगळे बदल जसं मुलांमध्ये घडायला लागले, ते शांत बसायला लागली वगैरे, हं. वगैरे. मग त्यासाठी खूप लक्षात यायला लागलं, की ही मुलं आतून कुपोषित आहेत. कारण हं. त्यांची आई कुपोषित असते. कारण तो मुलगा जेव्हा तिच्या पोटात असतो, तेव्हा तिचं आईचं पण भरण-पोषण झालेलं नसतं. तेव्हा त्या मुलाचंही होत नसतं. मग ही कुपोषित असलेली मुलं आहेत, मग त्यांचं कुपोषण आधी दूर करा. मग एक चांगला फूड प्लॅन तयार केला सोमवार ते शनिवारपर्यंतचा, की सकाळी नाश्त्याला हे खायला घातलं पाहिजे, दुपारी जेवणाला हे घेतलं पाहिजे, डिनरला असं पाहिजे. त्यामुळे आणि आमची शाळा अशीच मस्त 11 तास चालणारी शाळा आहे. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ती शाळा दिवसभर चालते. म्हणजे अंघोळीपासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत तुम्ही पूर्ण त्यांची पूर्ण जबाबदारी. हां, अगदी पूर्ण जबाबदारी. म्हणजे जसं अंघोळीपासून ते डिनरपर्यंत, तसा तो शाळेत आल्यापासून नोकरीला लागेपर्यंत, अशा अच्छा. असं पूर्ण जबाबदारी आपण त्यांची घेतो. कारण आमच्यासाठी 3 हात नाक्यावरची जी काही 52 मुलं, 55 मुलं आमच्या शाळेत शिकतायत, तर ती आमच्या शाळेची पटसंख्या नव्हती. बरं. आम्ही विचार काय करत होतो, की जर ही 52-57 मुलं शिकली, तर भारतातल्या 8 करोड मुलांना न्याय मिळेल. आणि ही मुलं शिकली, तर असं एक पायंडा पडू शकतो, की ही मुलं शिकू शकतात. हं. यांच्यामधूनही डॉक्टर, इंजिनियर तयार होऊ शकतात. यांच्यामध्येही चांगले खेळाडू तयार होऊ शकतात. यांच्यातही चांगले गायक तयार होऊ शकतात. असं त्यामुळे यांनी यशस्वी होणं फार आवश्यक होतं. आणि ते जर यशस्वी नाही झालं, तर कोणाचाही विश्वास बसणार नाही. आणि अ, जसं आम्हाला 2 वर्षाची जी काही मुदत होती, त्या 2 वर्षाच्या मुदतीमध्ये जे काही आम्हाला घडवायचं होतं, ते आमच्या शिक्षकांच्या अपार मेहनतीमुळे असं झालं, की पहिल्या वर्षी 2 मुलं अशी होती, की जी 10वीच्याच वयाची होती. कारण ही मुलं ज्या वयाची असतील, त्या वयाची असताना ती जेव्हा सिग्नल शाळेत आली, तेव्हा त्यांच्या वयाप्रमाणे इयत्तेत बसवावं लागलं. त्यामुळे 2 हं. मुलं अशी होती, की 10वीच्याच वयाची होती. मग त्यावेळेस आम्ही पहिल्या वर्षी त्या मुलांना 8वीत बसवलं बरं. आणि त्यांच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारचे क्रॅश कोर्स करून घेतले आणि पहिल्या वर्षी 8वी झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी 9वी स्किप करून 10वीत बसवलं आणि 10वीचा निकाल 2 वर्षानंतर लागला आणि जी 2 पहिली मुलं 10वी पास झाली, त्यातल्या एकाला 82% मिळाले अरे वाह! आणि दुसऱ्याला 76% मिळाले. आणि हा खरं तर तसं बघायला गेलं तर आमच्यासाठी पण आश्चर्याचा धक्का होता आणि अ, अ, महानगरपालिकेचा देखील आत्मविश्वास त्याच्यामुळे वाढला, की हं. कालपर्यंत रस्त्यावरती असणारी ही सगळी मुलं 2 वर्ष एका शाळेत जातात काय? 80-82% मिळवतात काय? मग ती सगळी मुलं नंतर त्यातला एक मुलगा इंजिनिअरिंगला गेला.
आणि त्यांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केली आणि पुढे प्लेसमेंटमध्ये युरेका फोर्ब्स सारख्या कंपनीमध्ये तो काय कामाला म्हणता? लागला. अरे वाह! खूपच सुंदर. त्याच्यात एकदम. आणि दुसरा मुलगा जो आहे तो नंतर ज्ञानसंध्या महाविद्यालयातून ग्रॅज्युएट झाला आणि तो आता पी-एस-आयची एक्झाम देतोय. त्यामुळे तो आता भविष्यात पी-एस-आय होण्याची त्याचे स्वप्न आहेत. त्यामुळे ही 2 मुलं जशी यशस्वी झाली, तसं पालकांमध्ये पण कॉन्फिडन्स यायला लागला, की अरे काहीतरी चांगलं घडतंय, की असं नाहीये, की आले, त्यांना खायला-प्यायला दिलं. कारण अनेक वेळा असं होतं, की सामाजिक काम करत असताना कंटिन्यूटी खूप महत्त्वाची असते. हं. संयम आणि तुम्ही वर्षानुवर्ष करण्याची तुमची जी एक क्षमता असायला लागते, ती असली तर ते समोरून बघणारे जे लाभार्थी आहेत, ते पण आपल्याकडे पाहत असतात. ते पण आपली परीक्षा घेत असतात, की अरे हे आले, मग ते येऊन फक्त फोटो काढले, बॅनर लावला, Facebook लाईव्ह केली आणि असं तर नाही आहेत ना. असं नाहीये. तर नाही, हे कंटिन्यूटी आहे. 2-2 वर्ष एकत्र आलेत, पोरं शिकतायत, कॉलेजला जातायत, अमुक होतायत, नोकरीला लागतायत. हे त्यामुळे तो एक कॉन्फिडन्स आला. पालकांसाठी पण खूप प्रयत्न केले आम्ही. कारण तर आमच्या सगळ्यासाठी कारण ठाणे शहराशी आम्ही कमिटेड असल्यामुळे जसं तो शासनाचा प्रश्न होता, की हे रस्त्यावरती राहायला नाही पाहिजे, तसं आमचं देखील म्हणणं होतं, की या लोकांनी रस्त्यावरती नाही राहायला पाहिजे. कारण स्थलांतरित जी लोकं होतात. अ, आता आम्ही संस्था म्हणून असं मानतो, की स्थलांतर कुठे नाहीये. स्थलांतर अख्ख्या जगभरात आहे. अख्खी अमेरिका जी आहे ती स्थलांतरितांची आहे किंवा मी स्थलांतरित आहात, तुम्ही स्थलांतरित आहात. फक्त आपण स्थलांतरित होत असताना आपण सोबत काहीतरी घेऊन येतो. घेऊन येतो. काय घेऊन येतो? शिक्षण घेऊन येतो, एखादं स्किल घेऊन येतो. हं. त्यामुळे आपण स्किल आणि शिक्षण घेऊन आल्यानंतर आपल्या उदरनिर्वाहाची साधनं आपण शोधतो आणि त्या पद्धतीने आपण त्या शहराच्या विकासामध्ये सहभागी होतो. परंतु काही समूह असा आहे ना, की त्याच्याकडे जे काही स्किल होतं, ते स्किल तुम्हाला आत्ताच्या काळात सुसंगत नाहीये. म्हणजे आमचे पारधी जी लोकं होती, त्यांना उत्तम शिकार शिकार. करता येत असे किंवा त्यांचे स्वतःचे काही स्किल्स होते, ते कदाचित आत्ताच्या या काळामध्ये ते इर्रिलेव्हंट असू शकतात. त्याच्यावरती पण वेगळं काम होण्याची आवश्यकता आहे. परंतु ही अशी स्थलांतरित हं. झाल्यानंतर जेव्हा ती शहरात येतात, तेव्हा ती शहरात आल्यानंतर ती एन्क्रोचमेंट असते. सगळ्यांसाठीच ती पण ते एन्क्रोचमेंट काय असते. येतात मग शहरात असे हे पारधी वगैरे आणि मग ते येऊन इकडे आपल्या मुलांना मग ते भीक मागायला सांगतात ना? कारण कसं आहे, की एकतर ते जिथून कुठून येतात तिथे त्यांचे रोजगाराची जी काही साधनं आहेत, व्यवस्था होत नाही. ती त्यांच्याकडे आता नाही आहेत. त्यामुळे ती शहराकडे धावतात उदरनिर्वाहासाठी. बरं शहरात आल्यानंतर कुठे राहायचं असा प्रश्न आहे. तर ब्रिज खाली राहणं हा एकदम उत्तम पर्याय आहे, की वरती छत मिळतं आणि भटके विमुक्त असलेली ही सगळी जी लोकं आहेत, ही लोकं कधी 4 भिंतींच्या घरात राहण्याची यांना सवयच नाहीये. सवय नाही. त्यामुळे त्यांना ते चांगलं वाटतं आणि ते तिथे राहतात. बरं दुसरं असं आहे, की ते इतर स्थलांतरितांसारखं कुठेतरी एखादी झोपडी बांधा आणि तिथे राहा, अशा मानसिकतेची ही सगळी मंडळी हं. नाही आहेत. हं. नाहीतर कदाचित ते तसे असते, तर ते तिथे राहिले असते आणि मग नंतर मग झोपड्यांमध्ये एस-आर-एनमधून ते वेगवेगळ्या घरांमध्ये गेले असते, मतदार झाले असते, सगळं झालं असतं. पण हे नाही गेले ते. बिचारे ते काय जो कोणी लोकं आहेत ते नाही गेले. पण मग त्यांच्या उत्कर्षाचा त्यांना अधिकार नाहीये का? तर नक्कीच आहे. पण त्यांच्यासाठी कोणतरी काम करायला पाहिजे. मग आपल्यासाठी ती एन्क्रोचमेंट न राहता, तो आपल्यासाठी समाज विकासाचा भाग झाला पाहिजे. हं. तो महिला आणि बालकल्याणचा भाग झाला पाहिजे. तर हे सगळे प्रयत्न आम्ही मग सगळे मिळून एकत्रितपणे केले आणि त्याला चांगलं यश आता मिळतंय. आज 8 वर्षानंतर आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतो, की आमची आता 7 मुलं 10वी पास झाली आहेत. त्याच्यानंतर त्याच्यातली 3 मुलं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. एक मुलगा जसं म्हटल्याप्रमाणे पी-एस-आयची एक्झाम देतोय. त्यानंतर आपली 2 मुलं जी आहेत ते इंटर स्कूल सायन्स कॉम्पिटिशनमध्ये संपूर्ण राज्यात 7वे आले आणि इस्रो व्हिजिटसाठी त्यांचं सिलेक्शन झालं. खूप 2 छान. मुलं आमची आता स्केटिंगमध्ये डिस्ट्रिक्ट लेव्हलची गोल्ड मेडलिस्ट तुम्ही आहेत. स्केटिंग पण शिकवता. अरे, एकदम म्हणजे आपल्या सिग्नल शाळेमध्ये स्केटिंगचा एक ट्रॅक आहे आणि सांगायला आनंद वाटतो, की आपल्या एकदम उत्कृष्ट दर्जाचे स्केटिंगचे टीचर आहेत, जे आपल्या इंडियाच्या नॅशनल स्केटिंगला टीमला जे कोच आहेत, ते कोच सिग्नल शाळेचेच कोच आहेत. म्हणजे इतकं त्यांना क्या बात है! हे मिळतं किंवा आपल्या सिग्नल शाळेमध्ये व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर आहे. अच्छा. हां.
की ज्याच्यामध्ये आम्ही असा विचार केला, की यांच्या जीन्समध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या स्किल्ड आहेत ती लोकं हं. आणि त्या जर आपण डेव्हलप करू शकलो, तर ही लोकं जास्त स्वतःमध्ये आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण होईल. म्हणजे शिक्षणामध्ये तुम्ही गेलात, की 10वी-12वीच्या त्या जो काही A4 साइजची ती गुणपत्रिकेचा जो पेपर असतो, त्याच्याही पलीकडे जास्त आतमध्ये त्यांच्या जो काही स्किल्ड असतं, ते स्किल जास्त त्यांना कॉन्फिडन्स देऊ शकेल. मग हे स्किल त्यांच्या रक्तात आहेच, त्याला अधिक चांगला वेगळा आकार देऊ शकतो का? म्हणून मग आपण तिथे इलेक्ट्रिशियन, वेल्डिंग, प्लंबिंग त्याच्यानंतर पेंटिंग, फॅब्रिकेशन हे सगळे ट्रेड्स सुरू केले आणि 8वी, 9वी, 10वीच्या मुलांना हे सगळं व्होकेशनल ट्रेनिंगचं काम त्या मुलांकडून करून घेतलं. एक सुरेंद्र वैद्य म्हणून गृहस्थ आहेत. हं. ते गोदरेजच्या एरोस्पेस डिव्हिजनचे प्रमुख होते बरं. आणि त्यांनी अब्दुल कलामांबरोबर बरीच वर्ष काम केलं. अगदी ब्रह्मोस मिसाईलच्या प्रोजेक्टवरती पण ते होते आणि त्यांनी रिटायरमेंटनंतर त्यांनी असं ठरवलं, की सिग्नल शाळेच्या मुलांना आपण स्किल्ड करायचं. अरे वाह! त्यामुळे आमच्या मुलांना जे ट्रेनर मिळतायत ते पण असे हाय फंडू सगळे हे म्हणजे खूप आता आम्हाला छान. वेल्डिंग शिकवणारे जे गृहस्थ आहेत, ते ब्रह्मोस मिसाईलचं वेल्डिंग करायचे कधी काळी आणि ते मुलांना आता खूप वेल्डिंग छान. शिकवतात. तर हे असा सगळा समाज एकत्र एकत्र आला. सगळा आला आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जर कॉन्ट्रिब्युशन कोणाचं असेल, तर ते आमच्या शिक्षकांचं आहे. कारण त्या शिक्षकांनी इतकं अपरिमित मेहनत केलेली आहे. म्हणजे ती पारधी भाषा शिकवण्यापासून, तर मुलांची अंघोळी घालण्यापासून, तर हं. त्यांना चांगल्या सवयी लावण्यापासून, तर बॅकलॉग खूप जास्त असल्यामुळे एकच विषय 10-10, 15-15, 20-20 वेळा शिकवण्याची इतका संयम त्याच्यामध्ये त्यांनी दाखवला. तर म्हणजे ते हॅट्स ऑफ आहेत त्या सगळ्यात. म्हणजे एक खरंच. हाडाचा शिक्षक असणं हे जे काही आहे ते त्या सगळ्या शिक्षकांचं कॉन्ट्रिब्युशन आहे आपल्या त्या याच्यामध्ये. आणि आता हळू हा सगळा प्रयोग पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीने आता हं. संस्था प्रयत्न करत आहे. आता आपण पुढल्या काही वर्षामध्ये म्हणजे आता ह्या जूनपासून आपण मुंबईत सिग्नल शाळा सुरू होते आपली. म्हणजे अच्छा. अमर महलचा जो ब्रिज आहे चेंबूरला, हं. तिथे मुंबई महानगरपालिकेच्या पुढाकाराने आता सिग्नल शाळा सुरू होत आहे. किंवा नवी मुंबईत देखील कोपरखैरणे सारख्या भागामध्ये आपण सिग्नल शाळा सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर मला असं वाटतं की एखादा यशस्वी प्रयोग जो आहे, तो यशस्वी प्रयोग एका ठिकाणी जर वाढला आणि तिथेच हं. तो संपला, असं त्याचं होऊ नये. होऊ नये. म्हणजे बरोबर आहे. जर वाफेत शक्ती असेल, तर ती त्या शक्तीने सर्वीकडचं इंजिन चाललं पाहिजे. बरोबर आहे. आहे की नाही? तर तो एक प्रयत्न संस्थेच्या वतीने सुरू आहे. खूप छान. मला असा एक प्रश्न होता, की ही मुलं भीक मागायची, पण त्यांचे आई-वडील भीक मागायचे नाहीत ना. हं. मग आता ही मुलं जी भीक मागायची, तर काहीतरी ते पैसे आणायचे घरात. हो. मग आई-वडील कसे तयार झाले? कारण त्यांचं सडनली त्यांचं इन्कम बंद झालं ना. बरोबर. मग तुम्ही असं काय आई-वडिलांना बोललात, की "बाबा नाही, तुम्ही त्यांना आता भीक मागायला लावू नका. तुम्ही आता त्यांना शाळेत घाला." म्हणजे हे एकदम इन्कम बंद झाल्यावर आई-वडील कसे काय तयार झाले? हे म्हणजे खूप चांगला प्रश्न आहे. कारण मला असं वाटतं, की हे सगळ्यात मोठं हर्डल आहे ना, ते त्यांचे पालकच आहेत. हं. आणि त्यांना कन्विन्स करणं हा एक खूप मोठा विषय आहे. परंतु पालकांमध्ये जी आई असते ना, हा आई एक सॉफ्ट टार्गेट असतो. कारण अच्छा. कुठल्या आईला असं वाटत नाही ना, की जेव्हा ते बाळ तिच्या पोटात असतं, तेव्हा ती काय असं स्वप्न बघत नाही, की "बाबा लवकर बाहेर ये, तुला भीक मागायची आहे." तिला तिच्या बाळाच्या बाबतीत काही ना काही स्वप्न असतात, की आपण हे करायला पाहिजे. त्यामुळे जेव्हा सिग्नल शाळेमध्ये जी मुलं यायला लागली ना, तेव्हा आम्ही त्यांच्यावरती जे काही संस्कार करत होतो किंवा ज्या सवयी त्यांना लावत होतो, या सवयी त्या आई महसूस करत होत्या, की हं. माझं बाळ आज बदलतंय, काहीतरी वेगळं होतंय. तो जेवताना हात धुतोय, काहीतरी प्रार्थना म्हणतोय. मला आज चांगलं आठवतं, की सिग्नल शाळेचं पहिलं वर्ष होतं 2016चं. त्यानंतर लगेचच जून नंतर ऑक्टोबर, नोव्हेंबरला दिवाळी आली. हं. तर दिवाळीमध्ये आपण सरस्वती पूजन करतो शाळांमध्ये. तर आम्ही सरस्वती पूजनासोबत मातृपूजन ठेवलेलं अरे वाह! आणि त्या मातृपूजनात आपण त्या मुलांनी आपल्या आईचे पाय धुवायचे. मग फडक्याने म्हणजे ते हं. रुमालाने तिचे पाय पुसायचे. अ, तिला आणून दिलेली एक साडी तिला गिफ्ट द्यायची आणि तिचा नमस्कार करायचा.
आणि मुलांनी त्या सगळ्या आईचं ते सगळं मातृपूजन केलं आणि नमस्कार केल्याबरोबर त्या दिवशी त्या सगळ्या आया ढसाढसा रडल्या आणि त्यांनी सांगितलं, की "अरे, हे पहिल्यांदा घडतंय, की आमची पोरं आमच्या आमचे पाया पाय पडून नमस्कार करतायत." हा एक खूप मोठा बदल होता त्यांच्यासाठी आणि मग त्या सगळ्या आया त्या शाळेच्या मागे उभ्या राहिल्या. कारण त्यांच्यासाठी ते भीक मागून जे ₹200-300 आलेले आहेत, ते त्यांच्या आयुष्यात त्यांना कधीच पुरे पडले नाहीत. कारण तो हं, सगळा असा आलेला पैसा जो आहे, तो त्याच्या वडिलांच्या व्यसनांमध्ये जायचा हं, किंवा कुठल्यातरी अंधश्रद्धेच्या माध्यमातून ते देवदेवावरती खर्च करून टाकायचे. तो शिलकी कधीच राहिला नाही. तो हं. तसा आला आणि तसाच जायचा आणि त्यांच्या आयुष्यात काहीच बदल नाही झाला. आता त्यामुळे आम्हाला एक त्यांना सांगायचं होतं, की डिग्निटी ऑफ प्रोफेशन काय आहे? काय आहे? कारण पैसा तर तसाही मिळणार आहे. आमचं शिक्षण जे समजा शिक्षण घेतलं तर त्याला 20 वर्ष शिकावं लागणार आणि त्याच्यानंतर तो कमवणार. मग ते पालकांचा आर्ग्युमेंट काय, "अरे, ते 20 वर्षानंतर कमवणार, मग तो आज काय करतोय? तो आज तर तो पैसे कमवतोच आहे." मग हं. त्याच्यात हे डिग्निटी ऑफ प्रोफेशन जे आहे, ते ते आपल्याला त्यांना कळलं. कन्व्हिन्स करणं हे आलं. आणि मग जे काही प्रेमाने ऐकत नसतील, तर साम-दाम, दंडभेद पण होते. अनेक वेळा आम्ही पालकांना पोलिसांकडून अगदी अ, अ, अटक करून घेऊन त्यांना आतमध्ये पण टाकलं. का असं? कारण भीक मागायला लावायचे, शाळेत पाठवायचे नाहीत. पण मग तो गुन्हा आहे का? गुन्हाच आहे. मुलांना भीक मागायला मुलांना लावणं हा गुन्हा आहे. भीक मागायला लावणं हा देखील गुन्हा आहे आणि आम्ही तर आता ह्या मतावरती येऊन आलेलो की भीक देणं देखील गुन्हा जो आहे, तो कायदेशीर गुन्हा आहेच खरं तर. तो भीक देणं देखील गुन्हा आहे. आणि हा गुन्हा जर हं, आपण केलात, म्हणजे मला तर सिग्नल शाळेच्या या 8 वर्षाच्या प्रवासानंतर असं हं. वाटतंय, की ज्या लोकांनी रस्त्यावरच्या सिग्नलवरच्या मुलांना भीक दिलं, त्या लोकांनी ह्या सगळ्या मुलांच्या प्रगती रोखलेल्या आहेत. त्यामुळे मी आत्ता सगळ्यांना असं आवाहन करेल, की बरोबर आहे. कुणीही रस्त्यावरच्या मुलांना भीक देऊ नका, खायला घालू नका. बिलकुलच आवश्यकता नाहीये. जोपर्यंत तुम्ही हे करत राहणार, तोपर्यंत पिढ्यानपिढ्या ती माणसं, ती पोरं जी आहेत, ती भीक मागत राहणार. तुम्ही त्यांना त्या सगळ्यातून बाहेर काढण्याची आवश्यकता आहे. त्यांना शिक्षणाची आवश्यकता आहे आणि ती मुलं शिकू शकतात. आता हो. ती मुलं इंजिनिअर आहेत. आता ती मुलं पी-एस-आयच बनायचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांच्यात ती ताकद आहेच. फक्त हं. आपल्याला त्यांना त्या सगळ्यातून बाहेर काढण्याची बाहेर काढायचंय. आवश्यकता आहे. मी जेव्हा तिकडे आले होते, तेव्हा ते परिसर तुम्ही असा इतका सुंदर केलाय, म्हणजे त्याचं जे एक ट्रान्सफॉर्मेशन घडलंय, ते खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि मी बघितलं तिकडे, की आम्ही आलो तिकडे, आम्ही असे फिरत वगैरे होतो. पण ती मुलं इतक्या फोकसनी आणि कॉन्सन्ट्रेशननी कुणी वेल्डिंग करतंय, कोणी काही त्या मशीनवर ते लाकडापासून सुंदर असं कार्विंग कलाकुसरीचं करतात. काम करतंय. तर हे सगळं म्हणजे किती लहान आणि मुलीसुद्धा तितक्याच हं. बिलकुल. हिरिरीने करत होत्या. आणि तिकडे मी अजून एक बघितलं, की तिथे बँक होती एक छोटीशी. ते बँकेचं म्हणजे काय तुम्ही शिकवता त्यांना? म्हणजे बरोबर आहे. कारण जेव्हा ह्या सिग्नल शाळाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला आम्ही सुरुवात केली संस्था म्हणून, तेव्हा आम्ही असं विचार केला, की सिग्नल शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर असं उभं करायचं, की ते सर्वार्थाने श्रीमंत असलं पाहिजे. म्हणजे सगळ्याच दृष्टीने, मग तर आत्मिक दृष्टी पण आणि ती पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे आमची स्पर्धा कोणाशी असेल, तर आमची स्पर्धा एक हाय एंड शाळांबरोबरतीच्या स्पर्धा आहेत. तिथे म्हणजे आमच्या वर्गखोल्या वायफाय आहे. अख्खी शाळा वायफाय आहे. त्याच्यानंतर एअर कंडिशन वर्ग आहेत. तिथे रोबोटिक लॅब आहे, कॉम्प्युटर लॅब आहे, सायन्स लॅब आहे. मैदान आहे जिथे खो-खो, कबड्डी, फुटबॉल, क्रिकेट सगळं तुम्ही खेळू शकता. स्केटिंगचा ट्रॅक आहे. स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे आणि बँक पण आहे. सिग्नल शाळा बँक आहे, जेव्हा जिथून त्यांना बँकिंग कळावं. या सगळ्या मुलांना आपण त्यांच्या अर्थात बँकेत अकाउंट ओपन केलंय, परंतु बँकिंग त्यांना कळावं म्हणून तिथे एक सिग्नल शाळा बँक पण ठेवली आहे, की दर महिन्याला, आठवड्याला जेव्हा केव्हा म्हणजे आठवड्यातून एकदा बँकिंग हवर असतं. त्याच्यामध्ये त्यांनी पेन स्लिप भरायचं, विथड्रॉवल स्लिप भरायचं, पासबुक अपडेट करायचं. त्यानिमित्ताने ते बँकिंग त्यांना कळतं. अरे वाह! किंवा छान. रोबोटिकमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला कोडिंगपासून तर सोल्डरिंगपासून तर असेंबलिंगपासून तर सगळं टेक्निकली ते शिकायला मिळतं. म्हणजे आता आमच्या रोबोटिक लॅबचं गेली 3-4 वर्षाच्या प्रवासानंतर आम्ही दरवर्षीच्या इंटरनॅशनल रोबोटिक कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होतो. बरं.
आता यावर्षी आम्ही गोव्याला 4 दिवस आम्ही त्या सगळ्या मुलांना घेऊन गेलेलो आणि तिथे जवळपास जगभरातून साधारणतः 60 संघ उतरलेले. त्याच्यामध्ये रशिया होतं, इस्रायल होतं, कझाकिस्तान होतं, श्रीलंका होतं. म्हणजे प्रत्येक देशाचा त्यांचा त्यांचा एक रोबोट त्यांनी बनवून आणलेला बरं. आणि एक सिग्नल शाळेच्या मुलांनी पण रोबोट बनवलेला. तर ह्या वर्षीच्या रोबोटिक कॉम्पिटिशनमध्ये आपण इंटरनॅशनल लेव्हलवरती 8व्या रँकवर आहोत. म्हणजे अरे वाह! हां, 8वं हां. म्हणजे आपल्यानंतर बाकीचे पण रशिया-बिशियाचे जे रोबोट आहेत ते खाली आहेत. आपल्या नंतरचे होते. तर खूप इतकं त्या मुलांनी त्याच्यात छान. कौशल्य संपादन केलेलं आहे किंवा कॉम्प्युटर इतके लिलयाने कॉम्प्युटर ते हाताळतात किंवा स्केटिंगच्या स्पर्धांमध्ये अ, मला नेहमी आश्चर्य वाटतं, की जेव्हा-जेव्हा आम्ही त्या स्केटिंगच्या स्पर्धांमध्ये आमच्या मुलांना घेऊन जातो, तेव्हा-तेव्हा जर समजा आता जवळपास 8 मुलं आमची स्केटिंग शिकतात, तर त्याच्यातले 4 मुलांना, 6 मुलांना घेऊन आलं, तर एकही मुलगा विदाऊट मेडल रिटर्न येत नाही. तर प्रत्येकजण कधी फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ या पहिल्या 1, 3, 4 रँकमध्ये ती सगळी मुलं येतात किंवा ॲथलेटिक्समध्ये, लांब उडीच्या स्पर्धेमध्ये, या सगळ्या स्पर्धांमध्ये ती मुलं आणि मग तुम्ही त्यांना सगळ्या स्पर्धांना घेऊन जाता? सगळ्या? बिलकुल, बिलकुल, बिलकुल. आणि त्या स्पर्धांमध्ये आपण त्यांना घेऊन जातो, जेणेकरून ते कुठल्याही पद्धतीने या सगळ्या स्पर्धात्मक युगामध्ये मागे राहिले नाही पाहिजे. आम्ही संस्था म्हणून आणखीन एक प्रयोग केला, की शाळा मध्ये तर ते शिकतातच आमच्या सिग्नल शाळेमध्ये. आम्ही काही 4-5 मुलांना आपल्या शाळेतून काढून सरस्वती शाळेत टाकलं, की हो का? एकदा आजमावून बघूया, की सिग्नल शाळेची मुलं जेव्हा मुख्यधारेतल्या शाळेत जातात, तेव्हा ते त्या वातावरणात बुजत तर नाहीत ना किंवा ते अकॅडमिकली ते मागे तर नाही ना मागे पडत नाही आहेत. पडत. तर बघूया म्हणजे किती आपल्या याच्यामध्ये सगळ्या याच्यात दम आहे. तर आता सांगायला आनंद वाटतो, की जी मुलं सरस्वतीमध्ये टाकलीत, ती मुलं सरस्वतीतून 10वी पास झाले आणि आता अरे वाह! हायर एज्युकेशन करतायत. खूप छान, तर खूप छान. म्हणजे अ, आ आम्हीच प्रयोग करत होतो. उलटे-सुलटे सगळे जे प्रयोग असतात, ते सगळे करत होतो, की इथून काढा सरस्वतीत टाका, तिथे त्याला शिकवा, रोबोटिक हे करा, तिथे स्पर्धेत उतरवा आणि सर्वार्थाने म्हणजे सर्वांगीण दृष्टिकोनातून ती जागा कशी कॉम्पॅक्ट असेल हं. आणि कशा पद्धतीने समजा आपण असं गृहीत धरलं, की आपल्याला एक 8 करोड मुलांच्या म्हणजे भारतातल्या 8 करोड मुलांना एक सॅम्पल किंवा एक मॉडेल द्यायचं असेल, तर त्या मॉडेलमध्ये कुठल्याही लूपहोल्स राहू नये. हं. की असं असेल तर काय केलं पाहिजे, असं असेल तर काय केलं पाहिजे. त्यामुळे डे 1 पासून प्रत्येक गोष्टींचं आम्ही डॉक्युमेंटेशन पण केलं. डॉक्युमेंटेशन. म्हणजे आत्ता आमच्याकडे जवळपास 700-800 पानांचं डॉक्युमेंटेशन आहे, की पहिल्या दिवसापासून तर आत्तापर्यंत आपण काय-काय केलं. हं, मग त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातल्या काय आपण गोष्टी केल्या. हं. त्यांचं असं पण आहे ना, की मुलांना मानसिकदृष्ट्या ते खूपच हो. हे झालेले असतात. तेव्हा काउन्सिलरच्या माध्यमातून काय केलं किंवा काही मुलं स्पेशल चाइल्ड होते. अ, हो. की गतिमंद मुलं होती किंवा अ, मूकबधीर मुलं हं, होती. हं, तर हं. त्यांच्यासाठी तशा पद्धतीच्या शाळांमध्ये त्यांची ॲडमिशनं घेतली. अच्छा. आता काही एक आमचा बबडी नावाचा एक मुलगा होता. तो गतिमंद होता. परंतु तो गतिमंद झाल्यानंतर त्याला एक 7-8 महिने आम्ही त्या स्पेशल ट्रीटमेंटच्या स्कूलमध्ये टाकलं आणि नंतर हळू-हळू तिथून त्याला ठीक करत आपल्या शाळेत घेतलं आणि पुढे 10वी पर्यंत नेलं. आता तो अच्छा. 10वी पास झाला आता. म्हणजे इतकं ते हे आहे. किंवा आमच्याकडे रेणू नावाची एक मुलगी आहे. ती अ, अ, मूकबधीर आहे. असं इनिशियली पहिल्यांदा हं. आलं, की ती कुठलंही बोलायची नाही. तिच्या आई जेव्हा आम्ही बोललो किंवा वडिलांशी बोललो, तेव्हा ते म्हणले, की हिला बोलता येत नाहीये. हे. पण शाळेत जेव्हा यायला लागलं, तेव्हा पहिलं काय तर आपण जाऊन तिच्या डॉक्टरच्या ट्रीटमेंट सुरू केल्या आणि बघितलं तर तिचं स्वरयंत्र चांगलं आहे. बरं. पण ते हे लोकं कधी तिच्याशी व्यवस्थित बोललेच बोललेच नाहीये. नाहीत. त्यामुळे ते कधी डेव्हलपच नाही झालं. आणि त्याच्यावरती मग खूप काम सुरू केलं. म्हणजे एकीकडे तिच्या व्हॉईस थेरपी सुरू होती किंवा सगळं ट्रीटमेंट सुरू होत्या हं. आणि दुसरीकडे शिक्षक तिला मोटिव्हेट करत होते, की तू बोल वगैरे. पण आज ती मुलगी भडाभडा बोलते आणि हो. तिला इतकं म्हणजे अप्रूप वाटतं त्या सगळ्याचं, की ती आहे किंवा एक पाथरकर जी आमची मुलगी आहे, तिला आपण कोपरीतल्या त्या शाळेमध्ये ॲडमिशन दिलं आणि तिथे ती आता ती पण मूकबधीर आहे. पण मग तिला हिअरिंग एड घेऊन दिले. अरे वाह! आणि हे करत असताना या सगळ्या मुलांच्या 3-3 लाखाच्या हेल्थ पॉलिसीज आहेत आपल्या. हां. अच्छा. म्हणजे असं नको व्हायला, की सिग्नलवरची मुलं आहेत आणि आजारी पडली आणि आपण कुठेतरी उपचार कुठे करायचं आहे, तर तसं नाही. तर त्याला उत्तम ट्रीटमेंट त्यांना मिळाली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी संस्था
घेत असतं आणि त्याच्यातूनच मग ही मुलं डेव्हलप होत असतात. हं. आता मला असं विचारायचं आहे, की ही मुलं तुमच्याकडे येतात तेव्हा अगदी लहान असतात किंवा थोडी काही मोठी पण असतात. कुठेतरी त्यांचं बालपण हरवलेलं असतं नाही का? हं. त्यांच्या काही हॅबिट्स बनलेल्या असतात किंवा जसं तुम्ही म्हटलं तसं मेंटल त्यांना काही चॅलेंजेस असतात. मग तिथून त्यांना तो सर्वांगीण विकासाकडे न्यायचं, तर त्यांच्या अशा काही हॅबिट्स असतात का, हं. की ज्या ॲक्चुअली ब्रेक करायला वेळ लागतो म्हणजे त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणण्यासाठी असं काही त्यांचे पॅटर्न्स असतात का? म्हणजे खूप असं एकतर व्यसनं असतात. तो अच्छा. सगळ्यात कारण आई-वडील त्यांच्या डोळ्यासमोरच करत असतात ती सगळी व्यसनं. तंबाखू हं. खा, दारू प्या हे सगळे असतात. तर मुलांना दारू प्यायचं वगैरे नाही, परंतु तंबाखू खायची व्यसनं हो. मुलांना असतात. तर ते डी-ॲडिक्शनचं मोठं चॅलेंज असतं. कारण अच्छा. आपल्याकडे 8-10 तास तिथे असल्यानंतर पुन्हा ते पालकांमध्ये जातात. तर त्याच्यासाठी हे पण आमच्या लक्षात यायला लागलं, की पालकांना देखील असं वाटत असतं, की त्या मुलांनी ते करू नये म्हणून. त्यामुळे पालक हं. आणि शिक्षक असं दोघं एकमेकांशी कनेक्ट करत त्यांना त्यांचं पर्यंत आपण घेऊन जातो. दुसरी एक गोष्ट मला जी जाणवती, की अ, ही सगळी मुलं एकमेकांना कॉम्पिटिटर समजतात. बरं. हां, कारण सिग्नलवरती राहिल्यानंतर प्रत्येकजण समजा भीक मागत असताना समोरचा जो कोणी अगदी तो नात्यागोत्यातला जरी असला, तरी त्याचा तो स्पर्धकच असतो, की कोणाला जास्त कोणाला जास्त भीक भीक मिळते. मिळते किंवा कोण जास्त धंदा करतो. त्यामुळे रक्ताची नाती जरी असली, तरी ते एकमेकांचे कॉम्पिटिटर असतात आणि मग वर्गात आल्यानंतर पण जसं आपण साधी आपली जी काही जनरल मुलं असतात, ती वर्गात गेल्यानंतर ते त्यांची त्यांची मित्र बनवत असतात किंवा हे बनवत असतात. तर यांच्यामध्ये मैत्री बनत नाही नाही लवकर. बनत. हां. नाही म्हणजे नाही, म्हणजे आम्हाला 3-3, 4-4 वर्ष मेहनत केल्यानंतर कुठेतरी तो थोडासा मैत्रीचा तो अंकुर आता हळू-हळू उगवतो. हो. पण आधी नाही मग ते मारामाऱ्या आणि एकदम म्हणजे फ्री स्टाईल मारामाऱ्या एकदम आणि ते सोडवता म्हणजे त्यामुळे ते कन्व्हिन्स करणं, ती एक प्रोसेस जी सगळी असते ती हं. समजून घ्यायला आवश्यकता आहे. त्यामुळे हे एक किंवा आई-वडिलांना अंधश्रद्धेचे खूप विषय, हो. जातपंचायतीचे विषय खूप गंभीर आहेत. अ, म्हणजे अंधश्रद्धेचे इतके विषय आहेत, की आमच्याकडे खेळण्यांमध्ये आम्ही एक सीसॉ आणलेला. हं. जे माश्याच्या आकाराचा सीसॉ होता. म्हणजे बरं. माश्यावरती बसायचं आणि वर खाली व्हायचं. तर अ, छोटी-छोटी मुलं आहेत. ती मुलं त्या सीसॉवरती कधीच बसली नाही. 1-1.5 वर्ष झाले, 2 वर्ष झाली ही मुलं त्या सीसॉवरती बसतच नाहीये. हं. तेव्हा आम्हाला थोडंसं आश्चर्य वाटायला लागलं, की हे असं का घडत असावं? हं. तेव्हा खूप त्या आई-वडिलांशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं, की अरे ते म्हणतात, की हा मासा आमचा देव आहे. ओह! त्या देवावरती कसं काय बसायचं? म्हणजे हे अच्छा. एक चांगली पण गोष्ट आहे आणि दुसरं मग उत्पन्नाचा कितीतरी मोठा म्हणजे 60-70% एवढा हिस्सा ते दरवर्षीच्या देवदेवावरती खर्च करणं. मग ते बोकड आणणं किंवा त्या कोंबड्या आणणं, ते कापणं आणि मग सर्व गाव जेवण घालणं असं आणि मग त्यामुळे मग मुलांचं अब्सेंटिझम म्हणजे ते जाणार, गावाला जाणार हे आहे. तिसरं म्हणजे जातपंचायतीचा खूप मोठा प्रश्न आहे. की कुठल्याही प्रकारची भांडणं-बिंडणं झाली, की त्या सगळ्याचं ते काही निराकरण जे आहे, ते जातपंचायतीच्या माध्यमातून तिथे होतं. आता बरं. याच्यात चांगलं-वाईट त्या विषयामध्ये आपल्याला जाण्याची आवश्यकता नाहीये. परंतु त्याचा जो काही परिणाम आहे, तो मुलांवरती सतत पाहायला मिळतो. त्यामुळे सिग्नल शाळा म्हणजे काय फक्त शिक्षणाचा विषय आहे असं नाहीये. तर तुम्हाला भारतामध्ये जेवढे प्रश्न ते असे आव सगळे. असून दिसतायत, ते सगळेच्या सगळे प्रश्न तुम्हाला त्या तीन हातनाक्याच्या पुलाखाली पाहायला मिळतात आणि मग आमचं पण ट्रेनिंग ते प्रश्न सोडवायच्या दृष्टिकोनातून दृष्टीने हळू होतं. होत गेलं. आपण बघतो बघा, की आई-वडील मुलांना शिकवत असतात किंवा आपण त्यांच्यावर संस्कार करत असतो. मग इथे उलटा प्रवाह होतो का, की आता मुलं शिकली, मुलं सवरली, मुलांचा विकास व्हायला लागला. मग ते आपल्या आई-वडिलांना सुधारू लागतील ना, की आता तुम्ही पण हे असं नका करू किंवा किंवा अजूनही ते त्या पुलाच्या खालीच राहतात का? म्हणजे ही मुलं आई-वडिलांचं आयुष्य कसं घडवतात? अ, बरोबर आहे. जसं मुलं आता यशस्वी व्हायला लागले, तसं पालकांना पण त्याची जाणीव व्हायला लागली. अ, हं. आणि मग पालकांमध्ये पण खूप बदल व्हायला लागले. मग ते आता सांगायला लागले, की "साहेब, काय एखादी कुठली कुठली नोकरी असेल तर सांगा." मग आपण कोणाला तरी पेट्रोल पंपवरती एकाला कामाला लावलंय, बरं, एकाला पिक्चरच्या टॉकीजवरती कामाला लावलंय. जवळपास 6 पालकांना आपण रिक्षा घेऊन दिल्यात, की बरं. जेणेकरून ते रिक्षा चालवायला लागलेत. आणि अ, अ, आता जेवढे
पालक पुलाखाली राहत होते. त्यातले आता कुठलाही पालक आता पुलाखाली राहत नाही. कोणीही राहत नाही आता. बरं. सगळेच्या सगळे रेंटल हाउसिंगमध्ये शिफ्ट झाले किंवा काही पालक आता आमच्या साकेतला महापालिकेने एक छोटीशी जागा तिथे दिलेली आहे. तिथे ते झोपडी करून राहायला लागलेले आहेत. तर हे खूप मोठा बदल त्या निमित्ताने सगळ्या झालेला आहे. आणखी याच्यात एक चांगली गोष्ट घडली, की अ, मुलींचं लग्नाचं वय वाढलं. हं. पूर्वी कसं आहे, की 12-13 वर्षाची मुलगी झाली, की ती तिचं लग्न करून टाकायचं. अच्छा. म्हणजे बऱ्याचशा वेळा असं होतं, की पारधी समूहामध्ये 14 वर्षाची मुलगी म्हणजे म्हातारी म्हातारी झाली. आता ती अरे लग्नाच्या बापरे! वयाची राहिली नाही, की काय? इतकं त्यांचं ते प्रकरण अर्ली चाइल्ड मॅरेजचं होतं. हो. पण सिग्नल शाळा आल्यामुळे खूप बदल झाले. आपण मुलींसाठी स्कॉलरशिप स्कीम सुरू केली. बरं. की जर या पोरीला तू शिकू दिलंस, तर तिच्या नावाने एक विशिष्ट रक्कम आपण एफ-डी करत राहू. मग तेवढे पैसे तुमच्याकडे राहतील आणि त्याच्यामुळे मग मुलींचं शिक्षण आत्ता सुरू झालं हं, आणि मग मुली आता क्रीडा स्पर्धांमध्ये पण मुली चांगल्या बाजी मारतायत. हं. तर त्या दृष्टीने देखील अ, वेगळे प्रयत्न आता आपले सुरू झाले. म्हणजे त्यांना पण आता घरं मिळाली आहेत. म्हणजे सिग्नल शाळा हे एक मला असं वाटतं, की सामाजिक परिवर्तनाचं केंद्र बनलं. म्हणजे खरं तिथे सगळेच इश्यूज तुम्हाला दिसतात आणि एका ठिकाणी तुम्ही हे सुरू केलं, की हे तुम्हाला सगळीकडे अशी एक ब्लूप्रिंट तुम्ही बनवली आता मला वाटतं. बिलकुल, मग आता बिलकुल, बिलकुल. पुढचा काय प्लॅन आहे? म्हणजे हे एक खूप मोठं कार्य आहे. हं, हं, पण आता हं. पुढे तुम्ही कसं काय ते आणखीन स्प्रेड करणार? संस्था म्हणून आम्हाला असं सारखं वाटतं, की एक संस्था असं किती करून करणार आहे. हं, एक शाळा चालवेल, 2 चालवेल, 10 चालवेल. हं. तर आम्ही आता शासनाशी बोलणी आमची सुरू आहेत, की त्यांना आम्ही असं सांगतोय, की तुम्ही याची पॉलिसी बनवा, की अच्छा. अशा पद्धतीने इतके लाखो करोडो मुलं जर रस्त्यावरती असतील, तर शासनाने ठरवलं तर काय सगळं हो. सगळं शक्य होईल. म्हणजे शासनाने ठरवलं तर त्यांनी पोलिओ संपवला आणि तर असे प्रत्येक गोष्ट होऊ शकते. तर हा पॉलिसीचा भाग झाला आणि आम्हाला पण आनंद वाटतो, की सिग्नल शाळा हा एक छोटीशी शाळा आहे. परंतु या विषयावरती अधिवेशनामध्ये 4 वेळा स्वतंत्र चर्चा झाल्या. अच्छा. म्हणजे राज्याच्या बजेटच्या मध्ये देखील सिग्नल शाळेवरती चर्चा झाली आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. तर इतकी छोटीशी शाळा आहे, 50च मुलं शिकतायत, एखाद्या ब्रिजखालची शाळा आहे आणि तिची चर्चा अधिवेशनामध्ये 4-4 वेळा होते. ही खूप मोठं आहे आणि हे मला असं वाटतं, की हे संवेदनशील सरकारचं पण ते एक द्योतक हं. आहे, की त्यांना अशी पद्धतीने चर्चा करावीशी करावीशी वाटते. वाटते. हेही खूप चांगलं आहे. त्यामुळे आता सरकारच्या मागे आम्ही लागलेलो आहे, की याची एक पॉलिसी बनली पाहिजे आणि त्याला खूप सकारात्मक दिसतंय प्रतिसाद तुम्हाला. आता मिळतोय बरं. आणि सरकारने आता म्हणजे खास करून मुंबई महानगरपालिकेने हे पुढाकार घेतलेला आहे आणि आता हं, हं, मुंबईत आपली हं. सिग्नल शाळा उभी राहते. इव्हन जेव्हा सिग्नल शाळेला उपराष्ट्रपतींच्या हस्ते उपराष्ट्रपती भवनात जेव्हा तिचा सत्कार झाला, तेव्हा देखील आम्ही हा मुद्दा अधोरेखित केला किंवा खूप मोठमोठ्या पॉलिटिशियन्स लोकांची तिथे किंवा अधिकारी लोकांची जेव्हा भेट होते, तेव्हा हा मुद्दा आम्ही सतत सांगतोय, की आता याला तुम्ही पॉलिसीचा भाग बनवा. आज गुजरातमध्ये 10 सिग्नल शाळा सुरू झालेल्या आहेत काय हो आणि का? गुजरात हायकोर्टच्या आदेशामुळे. तर त्या सगळ्यामध्ये कॉन्ट्रिब्यूट करायला आम्हाला संधी मिळाली आहे. आज हैदराबादमध्ये सिग्नल शाळा सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले आहेत. आपल्या दिल्लीमध्ये देखील अशा पद्धतीच्या सिग्नल शाळा सुरू झाल्या आहेत. कारण दिल्लीमध्ये राष्ट्रीय स्तरावरचे काही सक्सेस स्टोरीजचं प्रेझेंटेशन होतं. त्याच्यामध्ये सिग्नल शाळेला तिथे बोलवलं किंवा जगभरातले सगळेच चॅनल असतील, BBC सारखे असेल, अल जझीरा सारखे, बारक्राफ्ट सारखे, अशा हजारो चॅनल्स लोकांनी हा विषय लावून धरला आणि तो लावून धरल्यानंतर मी जेव्हा या सगळ्या चॅनल्स जेव्हा प्रदर्शित झाल्यानंतर मी लोकांच्या कमेंट्स जेव्हा तिथे खाली वाचायचो, म्हणजे अल जझीराच्या तर त्या व्हिडिओला खाली 3.5 लाख कमेंट्स आहेत. म्हणजे सिग्नल शाळेच्या त्या व्हिडिओला 3.5 लाख कमेंट्स आहेत आणि त्या कमेंट्स अख्ख्या जगभरातून आहेत. आणि त्या सगळ्या कमेंट्समध्ये माझ्या वाचल्यानंतर माझं लक्षात आलं, की अरे हा अख्ख्या जगाचा प्रश्न आहे. अच्छा जगाचा प्रश्न आहे हा. अख्ख्या जगाचाच प्रश्न आहे. कारण सगळ्या जगामध्ये स्थलांतरण आहे. कुठेही जा तुम्ही, तिथे प्रत्येक ठिकाणी स्थलांतरण आहे. स्थलांतरित जिथे-जिथे लोकं होतात, तिथे-तिथे हे प्रश्न उभे राहतात. आणि दुसरं असं आहे, की म्हणजे आमची संस्था थोडंसं रिसर्च बेस असल्यामुळे आम्ही
खूप अभ्यास आणि हे सगळं करत असतो. तेव्हा मागे आम्ही असा UNDPचा अहवाल जो आहे तो वाचत होतो. बरं. युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामचा. तर UNDPच्या अहवालामध्ये मी त्या पहिल्या पानातल्या दुसऱ्या पॅरामध्येच एक फार छान वाक्य मला ते वाचायला ते मिळालं. अगदी सुरुवातीचं जेव्हा हां. ही सुचलं तेव्हाचं म्हणताय तुम्ही हे? हां, म्हणजे शिक्षण ह्याचं हां, हां, हां. तर आत्ता नाही, आता UNDPचा अलीकडचा अहवाल आहे. अलीकडचा अगदी अहवाल. अलीकडचा अहवाल आहे. त्याच्या अहवालामध्ये त्यांनी असं म्हटलंय, की प्रेझेंट इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हं. इज व्हॉइसलेस, अच्छा. रूटलेस, रुथलेस, नंतर फ्युचरलेस. म्हणजे ती व्हॉइसलेस म्हणजे आत्ताची जी काही इकॉनॉमिक डेव्हलपमेंट अख्ख्या जगाने स्वीकारलेली आहे, स्वीकारली. ती त्या इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कशी आहे? तर ती व्हॉइसलेस आहे. अनेक लोकांचे आवाज दाबणारी आहे. रूटलेस आहे. हं. सगळ्यांना रूटपासून बाजूला करून घेऊन जाणारी आहे. रुथलेस आहे. अत्यंत क्रूर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते असं म्हणतात, की फ्युचरलेस आहे. जगाच्या एवढ्या मोठ्या इतिहासानंतर UNDP सारखी इतकी आंतरराष्ट्रीय मोठी संस्था असं म्हणते, की आम्ही आमची डेव्हलपमेंटची व्याख्या चुकलेलो आहोत. चुकलोय. आपण अनेक सगळेजण डेव्हलपमेंटची व्याख्या चुकल्यामुळे आपण डेव्हलपमेंटकडे लक्ष दिलं, पण डेव्हलपमेंट ज्यांच्यासाठी आहे, तो माणूस त्या सगळ्या केंद्रस्थानातून कधी हलला आहे, हं. हे आपल्या लक्षातच नाही आलं. तर मला असं वाटतं त्या माणसाला पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणण्याची गरज आहे. त्याच्यासाठी पॉलिसीज बनण्याची गरज आहे. आणि मग हे स्थलांतरण जे काही होत राहणार, हं. जोपर्यंत आपण ते थांबवू शकत नाही, तोपर्यंत आपल्याला याच्यावरती काम करायला लागेल. आणि मला असं वाटतं, की ते होण्याच्या दृष्टीने खूप चांगले पॉझिटिव्ह प्रयत्न होत आहेत. आता फक्त हा स्थलांतरण झाल्यामुळे हा एक इश्यू आलेला आहे आणि ज्याच्यामधून आपल्याला सामाजिक बरेच प्रश्न दिसतायत. तर असे अजून काही तुम्हाला वाटतं का, की असे अजून काही सेक्टर्स आहेत, हं, जसं हं. तुम्ही आता म्हणालात तसे, की ज्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालायला हवं आहे? हं, म्हणजे मग ते तुम्ही शासकीय दृष्ट्या म्हणा किंवा भारताच्या पूर्ण लेव्हलला किंवा जागतिक ह्याच्यामध्ये म्हणा, हं, हं, की हं. ज्याच्यामुळे जिथे जर परिवर्तन हळू व्हायला लागलं, जसं एक सिग्नल शाळा तिथे त्याच्यामधून जो इफेक्ट झाला आणि हळू ते पसरायला लागलं. तर अशा प्रकारे पॉलिसी चेंज ते झाला, तर मग आपल्याला म्हणजे आपण परत एकदा त्या हं, विषयाकडे समर्थ भारत हं. जे आपण म्हणतो, तर हा त्याच्यामध्ये स्थलांतरिताचा विषय म्हणजे 8 कोटी लोकं अशी आहेत. हं, हं, हं. तर त्या सगळ्यांना आपण कसं काय हाताळणार आहोत म्हणजे? खरं आहे. काय आहे, आता कसं आहे, की या सगळ्यासाठी वरून खाली आणि खालून वर खालून वर. असं दोन्ही प्रकारचे प्रयत्न करायला लागणार आहेत, की मग हेकटपणा करून चालणार नाही, की नाही आता वरूनच प्रयत्न केले पाहिजे. तर असं आवश्यकता नाहीये. म्हणजे जसं गांधीजी म्हणायचे, की खेड्याकडे चला आणि तो चे गवेरा म्हणायचा, की तुम्ही शहराकडे चला. शहराकडे चला. तर आपल्याला गांधीजी आणि चे गवेरा असं दोघांच्या मधलं संतुलित भूमिका घेऊन जावं लागणार. आपल्याला दोन्ही लागणार. आणि मला आमचा नेहमी असा म्हणतोय, की भारत हा काही क्रांतीवरती विश्वास ठेवणारा माणूस नाहीये किंवा असं देश नाहीये. तो उत्क्रांतीवाला आहे. कारण क्रांती तात्पुरती घडते आणि ती क्रांती घडल्यानंतर जसं एखादं राष्ट्र म्हणजे युद्धग्रस्त राष्ट्र असतं आणि जिंकलेले आणि हारलेले दोन्ही जरी असले, तरी जेव्हा एखादं युद्ध होतं, तेव्हा जिंकलेला आणि हारलेला हे दोघांचं नुकसान होत असतं. बरोबर आहे. तेव्हा क्रांतीमध्ये हे दोघांचं नुकसान होतं, परंतु उत्क्रांतीमध्ये तसं नसतं. तो इव्हॉल्युशन असतं आणि हळू बदलत जातो आपण आणि ते हे म्हणजे एकेकाळी अ, आपण जे आहे ते आपली निर्माल्य जे आहे ते वाहत्या पाण्यातच विसर्जित करायचो. पण आज आमचा सगळे जे काही लोकं आहेत ते चांगलं गणपती किंवा काय झालं तर आपण ते निर्माल्य वेगळं काढतो. निर्माल्य आपण तलावात विसर्जित हो, करायचं आग्रह नाही धरत. पण हा बदल घडायला एक बदल काळखंड जावा लागला जावं लागतं. आणि मग त्याच्यासाठी वरून मग नियम पण बदलायला लागतील आणि खालून खाली प्रबोधन पण करायला लागणार. प्रबोध. आणि त्याचबरोबर ती अशा पद्धतीच्या प्रयोगांचं सक्सेस स्टोरीज उभ्या करायला लागतील. आणि ह्या सक्सेस स्टोरी उभ्या करण्यासाठी तुम्हाला पिढ्यानपिढ्या काम करण्याची आवश्यकता आहे. हं. म्हणजे हे काय आज घडणार आहे आणि पी हळद आणि हो गोरी असं नाही होणार आहे. ते 2-2, 3-3 पिढ्या, 4-4 पिढ्या काम करायला लागणार आहे. हे अजंठा आणि वेरूळ ते जे लेणी जसे लेणी. पिढ्यानपिढ्या कोरत होते, तसे हे सामाजिक प्रश्न
समूळ नष्ट करण्यासाठी सगळ्या समाजसेवकांनी प्रयत्नांची अशी कोरीव काम करायला लागणार आहे. बरोबर तेव्हा आहे. ते मला असं वाटतं ते होईल. सक्सेसफुल होणं. आता एक महत्त्वाचा, शेवटचा पण महत्त्वाचा प्रश्न. कारण हे सगळं जसं आपण म्हटलं, की शासनाने मदत करायला पाहिजे, लोकांनी भान ठेवायला पाहिजे. लोकांचं पण ह्याच्यामध्ये खूप सारं कॉन्ट्रिब्युशन आहेच ना. हं, हं, हं. पण मग हे सगळं करायला माझा नेहमी एक प्रश्न असतो, की आपण सगळं कार्य करतो, पण त्याला अनेकांचा हातभार लागतो आणि त्यामध्ये एक पैशाचा हातभार आहे, तो आपल्या हं. ते आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. मग अशा वेळेला म्हणजे आता कॉम्प्युटर्स आणायचे, तुम्हाला रोबोटिक्स बनवायचे आहेत. तुम्ही स्वतः व्हॉलंटरीली काम करता, तुमचे शिक्षक तळमळीने काम करतात, पण कुठेतरी मग ही मदत लागते. मग ही मदत तुम्ही कशी उभी करता? अ, तर ही मदत जी आता आहे ती आपला सगळा जे काही समाजामध्ये सगळे दानशूर लोकं आहेत, ती अशा पद्धतीने आपल्याला करत असतात. म्हणजे सिग्नल शाळेमध्ये आम्ही दत्तक पालक योजना आहे, बरं. की ठीक आहे माझा एक मुलगा शिकतोय आणि मी माझी बऱ्यापैकी सांपत्तिक स्थिती आहे. तर माझ्यासोबत मी आणखीन एका पोराच्या शिक्षणाचा खर्च करेल. अच्छा. तर ते करतात किंवा आमचा आता एक चांगला WhatsAppचा ग्रुप आहे. ज्याच्यामध्ये आम्ही त्या सगळ्या लोकांना ॲड करतो आणि मग तो समजा शाळेच्या काही रिक्वायरमेंट असतील, तर आम्ही त्याच्यावरती टाकतो. पेन हवंय, पेन्सिल हवंय किंवा अच्छा, आणखीन मग काही ते गोष्टी देतात असतील, छोट्या-मोठ्या तर गोष्टी. ते देतात किंवा अनेक CSRमध्ये ज्या सगळ्या कंपनीज असतात, हं. तर त्यांना देखील अशा पद्धतीचे प्रकल्प हवे असतात. तर जेव्हा-जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा विषय येतो, तेव्हा अनेक कंपनीज आपण त्यांना अपील करतो किंवा त्यांना विनंती करतो, की तुम्ही या सगळ्यामध्ये मदत करा. कारण हा सगळा सामूहिक प्रयत्नाचा भाग आहे. आम्ही एक गोष्ट नेहमी टाळली, की आम्ही आमच्या सिग्नल शाळेचं काही प्रॉडक्ट बनवलं नाही. अनेक वेळा काय होतं, की मुलांना घेऊन काहीतरी वस्तू बनवायच्या आणि त्या ते विकायच्या आणि विकायच्या. त्याच्यातून पण हा मुलगा 7व्या-8व्या वर्षी भीक मागायला लागतो किंवा हे करतो किंवा तो सिग्नलवरती आई-वडिलांना गजरे विकायला याला त्याला मदत करतो. मदत करतो. त्याचं सगळं आयुष्यच कामात गेलेलं आहे. त्यामुळे आणखीन हं. 10 वस्तू बनवून त्याचं प्रॉडक्ट बनवून विकण्या तर हे कधी आपण केलं नाही. आपण असं म्हटलं, की अरे नाही, ह्या मुलांना आपल्या मुलांसारखं असं स्वच्छंदपणे, हं. मोकळेपणाने शिकता आलं पाहिजे. त्यामुळे ती गोष्ट आपण कधी कधी केली नाही. केली नाही. त्यामुळे आपण समाजातल्या दातृत्ववान जेवढी कडी लोकं आहेत त्यांना अपील करतो आणि त्यांनी मुलांना दत्तक घ्यावं, काही ना काही मदत करावी. म्हणून त्यातून हे सामूहिक प्रयत्नातून हे सगळं आणि CSR. आणि CSR मधनं CSRमधून पण तुम्हाला मिळतं. हे खूप छान. म्हणजे ही जी तुमची स्टोरी आहे, मी त्याला स्टोरीज म्हणते. कारण खरंच ती एक खूप इन्स्पायरिंग आहे आणि एखाद्या गोष्टीचं आपल्याला जर तळमळ असली, तर आपण प्रेरित होऊन ते ॲक्चुअली मी जसं म्हटलं तसं, की हे मॅजिकच आहे नाही का? जे घडलं ते मॅजिकच आहे. खूप आश्चर्यजनक आहे, खूप प्रेरणा देणारं आहे. तर मला असं वाटतं, की ह्याची म्हणजे मी तुम्हाला एक शुभेच्छाच देते, हं, हं, की हं. याची एक अशी छान शॉर्ट स्टोरी किंवा डॉक्युमेंटरी बनवून ती ऑस्करपर्यंत पोहोचेल. इतकं त्याच्यामध्ये एवढं छान त्याच्यामध्ये आहे. तर हं, तुम्ही हे जे कार्य केलंय त्याने मी तर प्रेरित झालेलीच आहे. आमचे प्रेक्षक पण होतील आणि जशी त्यांना जमेल तशी मदत करतीलच. पण मी तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी किंवा तुम्ही अजून नवीन प्रोजेक्ट्स घ्याल, हं, त्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि सिग्नल शाळा अजून मोठी होईल हं. आणि फक्त भारतात नव्हे, तर ती जगामध्ये ती एक असं एक एक्झाम्पल म्हणून येईल, की आपण काहीही करू शकतो. हं, हं. विचार केला, तर म्हणतात ना, सब कायनात मदत करते. तसं कळतंय. करून आपण जगात काही चेंज घडवू शकतो. याबद्दल एक विश्वास आपल्याला वाटायला लागतो. तर तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप, खूप, खूप धन्यवाद. खूप काही ऐकायला मिळालं, शिकायला मिळालं आणि मनापासून तुमचे आभार, की तुम्ही एवढं सगळं कार्य करताय. थँक हं, यू थँक सो यू. मच. धन्यवाद. मला असं वाटतं, की हे जे काही सर्व काहीचे आपले सगळे श्रोते आहेत, तर त्यांच्या सगळ्या आशीर्वादाने सर्व काही पुढे सगळं छान घडेल नक्कीच, आणि नक्कीच. तुम्ही इथे बोलवल्याबद्दल थँक यू. तुमचं खूप खूप धन्यवाद. तर सर्व काहीच्या आपल्या सर्व प्रेक्षकांनी ज्यांनी हा एपिसोड बघितला, मला खात्री आहे, की तुम्ही सुद्धा याच्यातून खूप काही प्रेरणा घ्याल. तुम्हाला असं खूप खूप आवडेल. तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल, तर तुम्ही तो सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या काही सजेशन्स असतील, तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहा.
आणखीन असं कोणी कार्य करणारं असेल, त्यांना आपल्याला बोलवायचं असेल, ते सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा एकदा पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया सर्व काहीमध्ये.